आपण करणार आहोत पालक पनीर। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1 पालकाची जुडी, 2 चमचे तेल, 200 ग्राम पनीर, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो, 1 मीडियम साईजचा चिरलेला कांदा, 3 हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून धणे जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट। हाय फ्लेमवर पातेल्यात पाणी उकळवून त्यात पालकाची पाने टाकूया आणि 3 मिनिटं शिजवूया। पालक कव्हर न करता शिजवूया। पालक शिजला की गार पाण्यात काढून घेऊया, त्याने पालक छान हिरवागार राहील। ह्याच पाण्यात टोमॅटो 3 मिनिटं शिजवून घेऊया। टोमॅटोला ह्या प्रकारे कट करूया, जेणेकरून टोमॅटो शिजल्यावर त्याची स्किन काढणं सोपं होईल। टोमॅटो शिजले आहेत। टोमॅटो काढून थंड होऊ देऊया। मिक्सरच्या भांड्यात स्किन काढलेले टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या घालून पेस्ट करूया। ह्याप्रमाणे मिक्सरच्या भांड्यात गार झालेले पालक घालून पेस्ट करून घेऊया। ह्याप्रमाणे हाय फ्लेमवर पॅन ठेवून त्यात तेल टाकूया। तेल तापलं की त्यात जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात कांदा टाकूया। कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे। कांदा थोडा परतला गेला आहे, त्यात आलं लसूण पेस्ट घालूया। आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतवून घेऊया। धणे जिरं पूड आणि थोडं मीठ घालूया। धणे जिरं पूड ऐवजी तुम्ही गरम मसालाही वापरू शकता। टोमॅटो प्युरी घालून मिक्स करूया। तेल सुटेपर्यंत टोमॅटो प्युरी शिजवूया। साईडने तेल सुटलेलं आहे। पालक प्युरी ॲड करूया। थोडं पाणी टाकून मिक्स करूया। मीडियम फ्लेमवर पालकाला 2 मिनिटं शिजवून घेऊया। चवीनुसार मीठ टाकूया। पालक शिजला आहे। पनीर ॲड करूया। पनीरचे काही पीसेस काढून घेऊया। काढलेले पनीरचे पीसेस किसून घेऊया। ह्याने पालक पनीरची टेस्ट अजून वाढेल। टेस्टी पालक पनीर रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।